नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. पुण्यात भाजप पदाधिकारी महिलांचा धिंगाणा, व्यावसायिकाला बेदम मारहाण, केसांसह कात्री खिशाला आणि विठ्ठल मंदिरास 300 वर्ष पूर्ण. कोकण साध लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडीची कन्या अनन्या आनंद ठोंबरे सनदी लेखापाल म्हणजे सीए परीक्षेत उत्तीर्ण होत घवघवीत यश संपादन केलंय. तिच्या यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे. ख्यातनाम चित्रकार आनंद ठोंबरे, ग्रामीण बँक अधिकारी आदिती ठोंबरे यांची ती कन्या आहे. राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेज इथं तिनं शिक्षण घेतलंय. कोणत्याही प्रकारचे क्लास न करता स्वतः तयारी करून यश संपादित केलंय. अनन्या हिचा आजोळ वेंगुर्ला इथं असून प्रसिद्ध तबलजे कैलासवासी कमलाकर कोरगावकर यांची ती नात आहे. राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या स्नेहसंमेलनात तिचा या यशाबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. या सर्व स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. नववर्षाच्या स्वागताला आयोजित एका कार्यक्रमात ज्युनियर अमिताभ बच्चन आले होते. यावेळी जादूगार वैभव कुमार यांनी आपली मॅजिक दाखवत बिग बींचं मनोरंजन केलं. एका 31st कार्यक्रमात ज्युनियर अमिताभ बच्चन लावणी डान्स आणि मॅजिक शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोकणातील जादूगार वैभव कुमार यांनी आपली जादूगिरी दाखवत उपस्थितांचं मनोरंजन केलं. ज्युनियर अमिताभ बच्चन यांना मॅजिक दाखवत त्यांनी उपस्थितांकडून दाद मिळवली. यावेळी रामदास पारकर उपस्थित होते. नववर्षाला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्गात हजारो पर्यटक आले होते. यामुळे सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळं बहरली होती. तसेच शेजारील गोवा राज्यात जाणारे पर्यटक जिल्ह्यात स्थिरावले होते. जिल्ह्यातील समुद्र किनारे पर्यटन या ठिकाणी मोठी गर्दी दिसून आली. हजारो पर्यटक 31st नववर्षाचा आनंद घेण्यासाठी कोकणात आले. शेजारील गोवा राज्यात जाणारे पर्यटकही जिल्ह्यात स्थिरावल्याचं चित्र होतं. किल्ले बीच यांना पसंती असल्याचं दिसून आलं. पर्यटन महोत्सवांना देखील मोठा प्रतिसाद मिळाला. यामुळे जिल्हाभरातील हॉटेल्स निवासी हाऊसफुल झाली होती. नववर्षात सलून आणि ब्युटी पार्लरच्या सेवेत दरवाढ करण्यात आली आहे. या सेवेमध्ये तब्बल 20 ते 25% दरवाढ झाली आहे. त्यामुळे आता केसांना लागणारी कात्री आता सर्वसामान्यांच्या खिशालाही लागणार आहे. सलून आणि ब्युटी पार्लरच्या दरामध्ये साधारणपणे 20 ते 25% दरवाढ झाली आहे. त्यामुळे आता पार्लर आणि सलून मध्ये जाण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागणार आहे. वाढती महागाई, जीएसटी, सलून मधील उपयोगी वस्तूंचे वाढते दर या सर्व कारणांमुळे दरवाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य सलून व ब्युटी पार्लर असोसिएशनने घेतला. हे वाढलेले संभाव्य दर पाहूयात. केस कापणे 100 रुपये, स्टाईल केस कापणे 120 रुपये, साधी दाढी 50, स्पेशल दाढी 60, फोम दाढी 70, दाढी कोरणे 60, बेबी कट, कानावरील लाईन कट 50, साधा फेस मसाज 150. गिरायकांनी हेअर डाय आणल्यास मजुरी 60 रुपये. धार्मिक विधी प्रत्येकी एका व्यक्तीस 701 रुपये. नुकतीच तालुका स्तरावर नाभिक संघटनेची बैठक पार पडली. यामध्ये सलून दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सावंतवाडी तालुक्यातील सर्व नाभिक सलून दुकान मालक बांधव उपस्थित होते. सर्वांच्या अनुमते एका मतानं निर्णय घेण्यात आला. आता याचे पडसाद सोशल मीडियावर उमटले नसते तर नवल होतं. दाढी अन हेअरस्टाईलची क्रेज अन त्यात भाववाढ यामुळे काहींनी केसनं दाढी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. अशा प्रकारचे विनोदही सोशल मीडियावर येत आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं कणकवलीत जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी नीलम कंट्रीसाइड हॉटेलमध्ये देशभरातून आलेल्या नागरिकांनी आनंद लुटला. कि मैं इसके नाच होता हूं तो ये कुछ ना कहती है, ये मिट्टी मेरे हाथों को मेला नहीं करती है. शहीद क्रांतिकारी फौजी भाइयों का देश है ये, जिसे हम हिंदुस्तान कहते हैं. शहीद क्रांतिकारी
फौजी भाइयों का देश है ये, जिसे हम हिंदुस्तान कहते हैं। और माँ अगर बंजर भी हो जाए तो बुज़दिल पैदा नहीं करती है। नववर्षाच्या स्वागतासाठी या हॉटेलमध्ये खवय्यांसाठी वेगवेगळ्या ऑफर ठेवल्या होत्या। विविध खेळ आयोजित करण्यात आले होते। या सर्वांचा आनंद घेत नववर्षाचं स्वागत केलं। निलम कंट्रीमध्ये आम्ही आलो या हॉटेलमध्ये नवीन 2025चा आम्ही साजरा केलेला आहे। यादव इंदौर से आया हूँ, मध्य प्रदेश इंदौर से। और जब महाराष्ट्र में आया तो लिटरली ऐसा फील होता है कि मराठा अच्छा यार गजब का, इतना एनर्जेटिक लोग होते हैं। और आज यहाँ पर आकर सेलिब्रेट किया मैं 2025, लिटरली बहुत गजब का मजा आया। और इन लोगों का ये प्यार है, इन लोगों का ये प्यार है जो कि थोड़ा सा गिफ्ट के रूप में मिलता है। लव यू महाराष्ट्र, आई लव यू। श्रीदेवी पावणाई मंदिर ओळंब येथील मंदिराचा वार्षिक 7 प्रहरांचा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला। यावेळी या हरिनाम सप्ताहात अनेक वाडीतील दिंडी भजनं सहभागी झाली होती। गावठण चाफेड गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, देऊळवाडी नाथ गावठण 2, साळशी सिद्धेश्वर प्रासादिक भजन मंडळ, काझरवाडी या दिंड्या हरिनाम सप्ताहात सहभागी झाल्या होत्या। या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती। या देवस्थानाबद्दल असं सांगू शकतो की आमच्या प्रकारे छोटासा गाव अंबड, त्या गावात हे सालाबाजी सप्त्याचा कार्यक्रम, होळीचा कार्यक्रम, दसऱ्याचा कार्यक्रम हे अगदी नित्य नियमन होतात। छोटासा गाव आपण खेडीपर्यंत सगळा गाव आमचा कार्यक्रम करतो। आमच्या इथं पावणाईच्या मंदिरात रवळनाथाचा पाषाण, पावणाईचं पाषाण, नवलाईचं पाषाण आणि 5 अशी खामकाठी आहेत। त्याच्यात एक आकाराचं काम, पावणाईचं काम, नवलाईचं काम, विठलादेवीचं काम आणि काळका विठलादेवीचं काम, विठलादेवीचं असे काम 5 काम आहे। आणि असे आमची खेळीमेळी आणि नवसाला पावणारी अशी एक आमची मर्यादा आहे।
मुंबईतून वगैरे लोक सगळे धावून येतात आणि कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पाडतात. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी भेट घेतली. राजकीय वर्तुळात एकमेकांचे विरोधक असणारी ही व्यक्तिमत्व भेटल्यानं राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावल्या. या भेटीत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि दोडामार्ग MIDC बाबत चर्चा झाल्याचं भोसले यांनी सांगितलं. माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची मुंबई येथील निवासस्थानी भेट घेतली. दोघांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. या भेटीत प्रवीण भोसले यांनी सावंतवाडीतील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जनतेला आरोग्य सेवा देण्यासाठी लवकर कार्यरत होण्याबाबत खासदार नारायण राणे यांना लक्ष द्यावं अशी विनंती केली. यावेळी दोडामार्ग मधील MIDCत आणखीन जमीन घेऊन तिथं हॉस्पिटलसाठी लागणारी मशिनरी निर्माण करण्याचा प्रकल्प उभा करून सिंधुदुर्गातील हजारो तरुणांना नोकऱ्या मिळतील असा विश्वास खासदार राणे यांनी व्यक्त केल्याचंही माजी राज्यमंत्री भोसले यांनी सांगितलं. यावेळी सतीश सुराणा, संतोष कोठारी उपस्थित होते. खासदार नारायण राणे, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांच्यातील विरोध आजवर सिंधुदुर्ग जिल्ह्यानं पाहिलाय. त्यात दीपक केसरकर, प्रवीण भोसलेंचं नातंही सर्वश्रुत आहे. आज 10 वर्षांनी राणे केसरकर पुन्हा एकत्र आलेले असताना इतक्या वर्षांनी प्रवीण भोसले यांच्याकडून राणेंची घेतलेली भेट राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरली. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी हे भेट झाली हे थोडं विशेष आहे. विनायक गावस, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी. धार्मिक आध्यात्मिक वारसा असलेलं सावंतवाडी हे एक ऐतिहासिक गौरवशाली परंपरा लाभलेलं शहर. या शहराच्या स्थापनेनंतर 17व्या शतकात अनेक मंदिरं उभारली गेली. त्यातील एक प्रतिपंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर 1725 साली उभारलेलं हे मंदिर आहे. आज या मंदिराला 300 वर्ष पूर्ण होत आहे. सावंतवाडी संस्थांचं राजघराणं आणि सावंतवाडी शहरातील विठ्ठल भक्तांनी पुढाकार घेत हे मंदिर उभारलं होतं. जगद्गुरु तुकाराम महाराज की सब संतन की. राजघराण्याशी संबंधित घराण्यांकडून देखील मंदिर बांधणीत मोठं सहकार्य लाभलं होतं. याचा उल्लेख आजही येथील भिंतींवर आढळतो. ज्येष्ठ साहित्यिक कवी मंगेश पाडगावकर यांचं निवासस्थान देखील या मंदिरा शेजारीच होतं. त्या काळी पाडगावकर यांच्या पूर्वजांनी आणि तेथील पौराहित्य करणाऱ्या कुटुंबानं विठ्ठल मंदिराच्या देखभालीसाठी विशेष पुढाकार घेतला होता. त्यावेळी पंढरपूरच्या चंद्रभागेप्रमाणे ऐतिहासिक मोती तलाव हे मंदिराच्या पायापर्यंत विस्तारलेलं होतं असं सांगितलं जातं. आज मंदिराला तब्बल 300 वर्ष पूर्ण होत आहे. या मंदिराची रचना अद्भुत आहे. शहराच्या चहूबाजूंनी दिसणारा तब्बल 130 फूट उंच कळस नभाला गवसणी घालत उभा आहे. मंदिरातील कोरीव काम ख्यातनाम चित्रकार सुतार आणि त्यानंतर दादा मालवणकर यांनी रेखाटलेली छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी समर्थांची भव्य चित्र, गरुडाच्या प्रतिकृतीचे प्रवेशद्वार लक्षवेधी आहे. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. माठेवाडा येथील चित्रकार श्री चव्हाण यांनी मंदिरातील काही मूर्त्या घडवल्या. श्री विठ्ठलासह शिवशंकर, गणपती, सूर्यनारायण, देवी अशी पंचायतन देवस्थानं या मंदिरात आहेत. शेजारील पिंपळाखाली हनुमंताचं देऊळ आहे. रामापासून ब्रह्मदेवापर्यंतचे बहुतांश देव इथं पाहायला मिळतात. हरी जय जय राम. महाराष्ट्राची थोर अशी संत परंपरा येणाऱ्या पिढीला समजावी या हेतूनं समर्थ रामदासांपासून कोकणातील परमपूज्य टेंबेस्वामी, सोयरोबानाथ आंबिये तर संत बहिणाबाईंपासून कलावती आईपर्यंतच्या संत महात्म्यांच्या मूर्त्या या मंदिरात दिसून येतात. युद्धकाळ, साथरोग आदी महाभयंकर संकटात सामना करण्याची शक्ती देखील इथूनच मिळाली आहे.
1984 मध्ये शहरातील व्यापारी वर्ग विठ्ठल भक्तांनी एकत्र येऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला होता. विठ्ठल भक्त कैलासवासी भाऊ मसूरकर यांनी यासाठी पुढाकार घेतला. या कामात लोकांना सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात झाली. पावा खणला गेला आणि दत्त जयंतीच्या दिवशी तब्बल 130 फुटांचा कळस उभा राहिला. केवळ 13 विविध जाती धर्मांच्या माणसांच्या मदतीनं त्या काळी हा कळस उभारल्याचं सांगितलं जातं. जय जय राम कृष्ण हरी. आजच्या सारखी अत्याधुनिक यंत्रणा मशिनरी नसताना सुद्धा त्या काळी उभारलेला हा कळस म्हणजे एक नवलच आहे. विठ्ठल मंदिरातील चैतन्याचा आजवर अनेकांना अनुभव आलाय. मंदिरात दररोज नित्यपाठासह 3 सत्रात होम हवन चालू असतं. आषाढी कार्तिकी एकादशीला शहरातील नागरिक पुढाकार घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतात. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 पहाटेची काकड आरती, दही दुधानं विठ्ठल स्नान डोळ्यांचं पारणं फेडतं. जय जय राम कृष्ण हरी. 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 ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही असे भक्त सावंतवाडीतील या मंदिरात विठ्ठल रखुमाई चरणी नतमस्तक होतात. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या शहरातील 300 वर्षांपूर्वीचं हे विठ्ठल रखुमाई मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. 2024 वर्ष सरलं आणि आता नववर्ष 2025 उजाडलं. प्रत्येक नवीन वर्ष काहीतरी घेऊन येत असतं. नवी आशा, नवी स्वप्न, नवे संकल्प आणि नव्या वर्षाचा पहिला दिवस देतो वर्षभर काम करण्याची ऊर्जा. त्यामुळे हा पहिला दिवस आणि सूर्योदय खास असतो. हाच सूर्योदय आपल्या मोबाईलमध्ये टिपलाय आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी. पाहूया.
महाराष्ट्र विकसित होताना सिंधुदुर्ग जिल्हा प्रगतीच्या वाटेवर आहे. पर्यटनासह फलोत्पादन, मच्छीमारी आदींसह सगळ्या क्षेत्राचा विकास होतोय. मंत्रिमंडळात नितेश राणेंसारखं नेतृत्व कोकणला लाभलंय. खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे यांचीही साथ आहे. आम्ही सर्वजण जिल्ह्याच्या प्रगतीसाठी बांधील आहोत, असं मत माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. 2025 या नवीन वर्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपणा सर्वांना सुखाचं भरभराटीचं जावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने अनेक पर्यटन जे आमच्या सिंधुदुर्ग या पर्यटन जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत असतानाच त्यांना सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्रामध्ये नवीन मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे आणि सर्व लोकांना खूप अपेक्षा या नवीन सरकारपासून आहे. त्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांनाच माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि अनेक पर्यटनाचे प्रकल्प हे या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये येत आहेत. अत्यंत सुंदर असे समुद्र किनारे या जिल्ह्याला लाभलेले आहेत. उत्कृष्ट अशी मच्छीमारी या जिल्ह्यामध्ये होते. फळांचा राजा असलेला हापूसचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो. काजू उत्पादन करणारा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो आणि नारळाच्या उत्पादनामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर आहे. या फलोद्यान जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प हे विशेषतः इथले जे फळं आहेत याच्यावर प्रक्रिया करणारे या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्याचबरोबर पर्यटनामध्ये जर बघायला गेला तर या ठिकाणी गोल्फ कोर्सचा प्रकल्प प्रस्तावित आहे, ॲडव्हेंचर टुरिझमचा प्रकल्प प्रस्तावित आहे, जंगल सफारी यावर्षी होते आहे आणि त्याच्याचबरोबर अतिशय सुंदर अशा खाड्या ज्या केरळपेक्षा सुद्धा सुंदर आहेत अशा आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्या ठिकाणी बॅकवॉटर टुरिझमसाठी हाऊसबोट येत आहेत. सुंदर असे या ठिकाणी तलाव आहे. तेलारीच्या सारख्या तलावामध्ये लेक टुरिझम होऊ घातलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर जसे हाऊसबोट या ठिकाणी येत आहेत त्याचप्रमाणे इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांची छोटी छोटी हॉटेल्स सुद्धा साकार होत आहेत. शेवटी सर्वसामान्य माणसाचं पर्यटनामध्ये इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे आणि ती या निमित्ताने घडते. मच्छीमारांची पर्यटनामध्ये म्हणजे मच्छीमार बांधवांची इन्व्हॉल्वमेंट व्हावी याच्यासाठी फिशिंग विलेज सारखा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातलेला आहे. समुद्राखाली जी निसर्ग संपत्ती आहे त्याच्यावर आधारित पर्यटनासाठी या ठिकाणी हाऊसबोट येते आणि त्याच्याचबरोबर उत्कृष्ट मच्छीमारी यावी याच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा या मच्छीमारांना सुद्धा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. हे सर्व होत असतानाच फळ प्रक्रियेच्या जोडीलाच बांबूची लागवड आणि बांबूच्या प्रक्रियेच्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते. कॉयर इंडस्ट्रीच्या निमित्ताने महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि या महिला भगिनी बरोबरच इथल्या शेतकऱ्यांच्या शेतावर कृषी पर्यटन सुद्धा साकारणार आहे आणि म्हणून पर्यटनाच्या जोडीला फलोद्यान, मच्छीमारी या सगळ्याचा विकास होत असतानाच आमच्या जिल्ह्याला चांगलं असं तरुण नेतृत्व हे नितेश राणेंच्या रूपाने लाभलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर आमचे खासदार आदरणीय नारायण राणे साहेबांच्या निमित्ताने केंद्राचं नेतृत्व सुद्धा आम्हाला लाभलेलं आहे. निलेशजी राणे सुद्धा अतिशय चांगलं काम करतायत. आम्ही सर्वच जण मिळून या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी बांधील आहोत. महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणात प्रगती होत असताना युवकांचा मोठा वाटा हा त्याच्यामध्ये राहिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा तर हुशार मुलांचा जिल्हा म्हणूनच प्रसिद्ध आहे, नेहमीच पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे. परंतु या हुशार मुलांना परदेशामध्ये पाठवण्याची स्कीम सुद्धा आम्ही राबवतोय आणि इथल्या पगाराच्या जवळजवळ 10 पट पगार हा त्यांना लाभणार आहे आणि त्याच्यामुळे या स्कीममध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातल्या तरुणांनी भाग घेतला पाहिजे. जर्मनी आणि इस्रायल बरोबर या संदर्भातले आमचे करार झालेले आहेत आणि या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगार हा मुलांना निर्माण होईल याची मला खात्री आहे आणि त्याच्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा आमचं राज्य आघाडीवर आहे. अनेक उद्योग या राज्यामध्ये येतील, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. या सर्वांनाच मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राची उत्तरोत्तर प्रगती होत असताना यावर्षी अतिशय चांगला असा पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि या माध्यमातून शेतकरी आणि बळीराजा सुखी व्हावा, त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे क्षण यावे आणि त्याच्याचबरोबर शेतीच्या जे जोडधंदे आहेत त्याला सुद्धा चांगला असा प्रतिसाद मिळावा आणि सर्वच नागरिक महाराष्ट्राचे सुखी व्हावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्र हे नेहमीच आघाडीचं राज्य राहिलेलं आहे आणि ते तसंच राहावं यासाठी नवीन सरकार कटिबद्ध आहे आणि त्याचे परिणाम आणि त्याचे फायदे हे महाराष्ट्राच्या जनतेला मिळावे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा नवीन वर्ष सुखाचं भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सावंतवाडी शहरात शिरोडा नाका इथं 2 दुचाकींमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात 2 युवक गंभीर जखमी झाले तर एक किरकोळ जखमी झालाय. कोनापाल निरवडे येथील 23 वर्षांचा ओंकार विजय पांढरे, कोलगाव येथील 25 वर्षाचा बाबूराव नाईक अशी जखमींची नावे आहेत. उदय रेडकर हे किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर रुग्णवाहिका त्वरित उपलब्ध न झाल्यानं पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर यांनी आपल्या दुचाकीनं गंभीर जखमी ओंकार पांढऱ्याला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आणलं तर नेल्सन फर्नांडिस यांनी बाबूराव नाईक यांना आपल्या दुचाकीवरून रुग्णालयात आणलं. यातील ओंकार पांढरे आणि बाबूराव पाटील या दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्यानं दोघांनाही तात्काळ अधिक उपचारासाठी गोवा बांबुळीला हलवण्यात आलं. यावेळी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, नेल्सन फर्नांडिस, संदीप हळदणकर, पंकज पेडणेकर, राजू मसूरकर यांनी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला. रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती. सावंतवाडी शहराला शासनाच्या माध्यमातून दिलेली रुग्णवाहिका धुळखात पडली आहे. याबाबत रवी जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. इनोव्हा कारनं 3 दुचाकी वाहनांना धडक दिल्यावरून झालेल्या वादावादीमध्ये कुडाळ कविलकाटे येथील व्यावसायिक आप्पा गडेकर याला इनोव्हा कारमधील मुंबई भाजपचे युवा मोर्चा अध्यक्षांसह त्यांच्यासोबत असलेल्या महिलांनी बेदम मारहाण केली. या भाजपच्या पदाधिकारी महिलांनी कुडाळमध्ये धिंगाणा घातला. अखेर हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं. या ठिकाणी युवा मोर्चा अध्यक्षांनी दबाव आणण्यासाठी आपल्या राजकीय पदाचा वापर केला. मात्र कुडाळ येथील नागरिकांनी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेले भाजपचे मुंबई युवा मोर्चाचे पदाधिकारी, कुर्ला येथील नगरसेविका यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांची इनोव्हा कार मंगळवारी दुपारी कुडाळ गांधी चौक इथं आल्यावर ती रेल्वे स्थानक रस्त्याच्या दिशेनं जात असताना एका फरसाण मार्टच्या समोर असलेल्या कविलकाटे येथील आप्पा गडेकर यांच्या दुकानासमोर असलेल्या 3 मोटरसायकलला धडक दिली. याबाबत आप्पा गडेकर हे विचारायला गेल्यावर त्यांना या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली. पाऊण तास या महिला शिव्यांची लाखोली वाहत होत्या. तसेच आप्पा गडेकर आणि सोडवण्यासाठी आलेल्या पोलिसांवर चप्पल मारण्यापर्यंत या महिलांची मजल गेली. राजकीय दबाव आणण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. दरम्यान हे प्रकरण कुडाळ पोलीस ठाण्यात आलं. यामध्ये युवा मोर्चा अध्यक्ष यांनी मुंबई येथील पोलीस अधिकाऱ्यांसह इतर राजकीय पुढाऱ्यांना फोनाफोनी सुरू केली. दरम्यान ही घटना समजताच कुडाळ शहरातील नागरिकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. किरकोळ वादावरून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कुडाळ शहरात धिंगाणा घातला. उशिरापर्यंत कुडाळ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी देण्याचं काम सुरू होतं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कुडाळात भाजप पदाधिकारी महिलांचा धिंगाणा, व्यावसायिकाला बेदम मारहाण, केसांसह कात्री खिशाला,
आणि विठ्ठल मंदिरास 300 वर्ष पूर्ण. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.